बाईचं शील म्हणजे भांड काचेचं, उगाच तळा जाऊन फुटायचं. तुला लागायचं संसाराला, तुला लागायचं संसाराला, तुला लागायचं संसाराला, तुला लागायचं संसाराला. आई काय करू मी घरी बसून जाईन मी विझून. अगं तुला असंच वाटायचं, पण पिढ्यानुपिढ्या असंच चालत आलंय. वर्षानुवर्ष असं चालतच आलं, वर्षानुवर्ष असं चालतच आलं. तेच तुझ्या आई आजी पणजीनं केलं, तुलाही तेच बाई करायला हवं. चूल आणि मूल सांभाळायला हवं. भलते प्रश्न विचारू नको, तोंडवर करून बोलू नको. उतू नको तू मातू नको, घेतला वसा टाकू नको. स्त्रीपणाचा वसा टाकू नको. मग काय करू तरी काय? अगं बाई अशी वैतागू नकोस. मी सांगते ना, सोप्पं एकदम. इस बाई इस, तोडका किस, घरात बैस बाई, घरात बैस. इस बाई इस, दोडका किस, घरात बैस बाई, घरात बैस. कपडे धू, भांडी घास, भांडी घास बाई, भांडी घास, भांडी घास बाई, भांडी घास. रांधणी वाढ, उष्टी काढ, शिवण कर, टिपण कर, केर काढ, रांगोळी घाल, तुळशी लाग पाणी घाल, वडा लाग फेऱ्या घाल, वडा लाग फेऱ्या घाल. उपास कर, व्रत कर, मान खाली घाल, वर न बघता चाल. इकडे तिकडे बघू नको, घेतला वसा टाकू नको. स्त्रीपणाचा वसा टाकू नको. उतू नको तू मातू नको. इस बाई इस, दोडका किस, घरात बैस बाई, घरात बैस, घरात बैस बाई, घरात बैस. बघितलं, असं मुलीला घरात बसवून ठेवतात आणि उठता बसता तिला सुगृहिणी बनण्याचे धडे दिले जातात. मग मुलीला काय वळण लावायचं नाही का? हं? मला विचाराल ना, तर स्वावलंबन, मोठ्यांचा आदर, घरातली कामं हे मुलांना आणि मुलींना दोघांनाही शिकवायला हवं. अहो, वळण दोघांनाही लावायला हवं. मुलांना कशाला? त्यांना कुठे सासरी जायचंय? अहो, तसं नसतं. मग बरं मला सांगा, तुमचं हे वळण मुलींना स्वसंरक्षण शिकवतं? त्यांना आत्मविश्वासाने, सन्मानाने जगायला शिकवतं का? सन्मान काय? लग्नानंतर नवऱ्याचा सन्मान तोच बायकोचा सन्मान. अहो, आता हे बघा ना, आता मास्तरची बायको मास्तरीण. वकिलाची बायको वकील. डॉक्टरची बायको बर. आणि जर एखादी मुलगी स्वतः शिकून डॉक्टर बनली तर तिचा नवरा? अहो म्हणा की डॉक्टर. नाही. पुरुष कशाला असली नामुष्की स्वीकारतील? आता हे पा, तुम्हाला परंपरा संस्कृती काही माहिती आहे का नाहीये? म्हणून पुरुषांना केवढं मोठं कार्य दिलंय. आता लहानपणी पित्यानं, मोठं झालं की नवऱ्यानं, आणि म्हातारपणी मुलानं स्त्रीचं संरक्षण करायचं असतं. स्त्रीचं संरक्षण हो. प्रत्येक वेळी करतात का पुरुष स्त्रीचं संरक्षण? झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.